सजीव अजीवाशी असलेलं आपलं नातं हे अत्यंत चिरंतन आहे. ते अव्याहतपणे सुरू असतं आणि हेच नातं आपल्या जगण्याचं मूळ आहे, पाया आहे. तर ह्याच विषयावर आधारित माझी नातं ही कविता, ही मूळ कविता मला जी सुचली ती अर्थात हिंदीत सुचली होती. ती मी शेअर पण केली आहे. ती कविता अशी होती, रिश्ता कहाँ हर पल शहद में घुला होता है, रिश्ता कहाँ हर पल शहद में घुला होता है, कभी छाँव तो कभी धूप सा खिला होता है. तर अशी ती कविता होती. पण तीच कविता मी मराठीत अनुवादित केली मी, आणि तीच कविता मी आता तुमच्यासमोर सादर करते, तुम्हाला ऐकवते. नातं कुठं सतत मधात घोळलेलं असतं, नातं कुठं सतत मधात घोळलेलं असतं, कधी सावली तर कधी उन्हात पोळलेलं असतं, कधी सुगंधी सडा तर कधी काटेरी ओरखडा, कधी सुगंधी सडा तर कधी काटेरी ओरखडा, कधी नितळ पारदर्शी तर कधी बारीक सातडा. निभावणं हे एकच व्रत, निभावणं हे एकच व्रत सातत्यानं घ्यायचं असतं. नातं कुठं सतत मधात घोळलेलं असतं, कधी सावली तर कधी उन्हात पोळलेलं असतं, कधी जाते कोसो दूर, कधी जाते कोसो दूर अगदी क्षितिजा पल्याड, तर कधी डोकावते आत्मा असूनही नजरे आड, कधी ओसंडून वाहिलेलं तर कधी दाटलेलं असतं. नातं कुठं सतत मधात घोळलेलं असतं, कधी सावली तर कधी उन्हात पोळलेलं असतं. साऱ्या चवी यात तिखट गोड कडू खारट, साऱ्या चवी यात तिखट गोड कडू खारट, कधी लख्ख निरभ्र आकाश तर कधी येते सावट, कधी थंडगार झुळूक, कधी थंडगार झुळूक तर कधी रापलेलं असतं. नातं कुठं सतत मधात घोळलेलं असतं, कधी सावली तर कधी उन्हात पोळलेलं असतं. घेत राहतं परीक्षा संयम आणि सोसण्याचीही, घेत राहतं परीक्षा संयम आणि सोसण्याचीही, हार जीत यश अपयश असेल कथा व्यथेचीही. करावं लागलं शिंपण आसवांचं जरी, करावं लागलं शिंपण आसवांचं जरी, ताजं टवटवीत ठेवायचं असतं. नातं कुठं सतत मधात घोळलेलं असतं, नातं कुठं सतत मधात घोळलेलं असतं, कधी सावली तर कधी उन्हात पोळलेलं असतं, कधी सावली तर कधी उन्हात पोळलेलं असतं. थँक्यू.